सर्व गुरुबंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. आपण सर्वांनी श्रीपती परिवाराच्या अनेक शाखांमधून अनेक नवनवीन अभिनव उपक्रम यशस्वीपणे राबवले आहेत. बदलत्या परिस्थितीत आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने आपले सद्गुरू आपल्या सर्व भाविकांशी भक्तांशी कसा संवाद साधू शकतील या विचारातून आजचा हा उपक्रम सुरू होत आहे. थोडा टेक्निकल प्रॉब्लेम आला, आता आपण सुरू करत आहोत. आपण चैतन्यपीठ या नावाने एक यूट्यूब चॅनल सुरू करीत आहोत. या चॅनेलवरनं आदरणीय बाबा महाराज आपल्या सर्व भक्तांशी संवाद साधणार आहेत. आत्मसंवाद असं आपण त्याला नाव दिलेलं आहे. आत्मसंवाद साधणार आहेत. आज बाबा महाराज या आत्मसंवादाच्या प्रथम पुष्पाला लवकरच सुरुवात करणार आहेत. तसंच दर शनिवारी 8:30 वाजता आपण या मालिकेतलं पुढचं पुष्प जे आहे ते प्रसारित करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी त्याचा दर शनिवारी 8:30 वाजता याचा आनंद आणि लाभ घ्यावा. चैतन्यपीठ हे चॅनल त्रिपदी परिवाराचं एक ऑफिशियल वाहिनी, अधिकृत वाहिनी म्हणून आपण याला रूप देणार आहोत. हळूहळू याच्यामध्ये आपण नवीन गोष्टींची सुरुवात करणार आहोत आणि आपल्या सर्वांना या सर्व गोष्टीची वेळोवेळी जाणीव करून देण्यात येईल, माहिती करून देण्यात येईल. आता अधिक वेळ न घेता मी आदरणीय बाबा महाराजांना विनंती करीन की त्यांनी आजच्या प्रथम संवादाची सुरुवात करावी. गेल्या काही दिवसांच्या अभूतपूर्व अशा प्रसंगानंतर आज आपण आगळ्या वेगळ्या अशा या वेगळ्या त्रिपदी परिवाराच्या उपक्रमाला सुरुवात करतो आहोत. अभूतपूर्व असा की आपल्यासारख्या बऱ्याच मंडळींना या अशा गेल्या 3 महिन्याच्या कालावधीत ज्या पद्धतीचा आपण अनुभव घेतला आहे असा कदाचित पूर्वी घेतलेला नसेल, असे अनुभव कधी पाहिले नसतील, ऐकले नसतील, असा अभूतपूर्व कालावधी हा गत 3 महिन्याचा होता. सगळ्यांच्या बरोबर आपल्या त्रिपदी परिवारच्या जी मंडळी आहेत ज्यांनी गेली 25 वर्ष आपल्याबरोबर वाटचाल करत होती, नानांचा झेंडा ज्यांनी 25 वर्ष आपल्याबरोबर फडकवत ठेव चैतन्य यात्रेमध्ये बरोबरीने जी वावरली, त्या सगळ्यांशी जणू काही एक प्रकारचा दुरावा वेगळ्या अर्थाने नव्हे तर संवादहीन अशा पद्धतीची अवस्था आपली झाली होती. मग आता पुन्हा पद्धत त्रिपदी परिवारचा कार्यक्रमांना जर सुरुवात करायची असेल आणि पुन्हा जर का संवाद साधायचा असेल सगळ्यांशी तर कसं साधता येईल, तर याच्यासाठी ही चैतन्यपीठाने स्वतः समोर येऊन केलेली एक आगळी वेगळी अशी उपाययोजना आहे. हा एक आपला आगळा वेगळा मार्ग आहे असं आपण समजायचं आणि याची सुरुवात आपण करतो आहे ते एक वेगळ्या पद्धतीच्या आत्मसंवादाने. आत्मसंवाद हा जरी शब्द असला तर हा थोडा वेदांताच्या दृष्टीने जाणार वाटतो, पण याला मी एका अर्थाने आत्मीय संवाद असं म्हणतो. आत्मीय संवाद कोणाशी, तर मला तुम्हाला आपल्या सगळ्यांना जी मंडळी आत्मीय जवळची वाटतात त्यांच्याशी साधलेला, त्यांच्याशी या निमित्ताने केलेला संवाद म्हणून हा एक प्रकारचा आत्मीय संवाद आहे. हा जो पहिला आत्मीय संवाद आहे, पहिलं पुष्प आपण ज्याला म्हणतो आहे सुरुवातीचं प्रारंभीचं, या पुष्पाची एक वेगळी संकल्पना आहे. का, तर हा संवाद मी तरुण वर्गांशी साधणार आहे. तरुण वर्ग हा शब्द मी वापरला तेव्हा बऱ्याच लोकांना वाटेल की अरे हे फक्त तरुण मुलांकरता आहे का, ज्यांना आपण यंग म्हणतो, यंगस्टर्स म्हणतो, त्यांच्याकरता आहे का. म्हणून मी आपल्या वैदिक परंपरेप्रमाणे मी असं म्हणतो की या ठिकाणी मला तरुण वर्ग हा अभिप्रेत कुठला आहे, तर ब्रह्मचर्य आणि वानप्रस्थ हे दोन्ही ज्याच्यावरती आश्रित आहे असा मध्यम वर्ग जो आहे
म्हणजे कुठला ग्रहस्थ महाग्रहस्थाश्रमातला वयस्संधीचा जो काल आहे त्याच्यावरती लहान ही ब्रह्मचारी ही लहान मुलं आणि वृद्ध म्हणजे घरातले वडीलधारी मंडळी ही ज्याच्यावर अवलंबून आहे अशा वयस्संधीचा हा सगळा जो एक वर्ग आहे याला मी तरुण वर्ग असं म्हणतो. आणि यांच्याशीच संवाद साधायचं मला विशेष कारण का वाटतं तर साधारणपणे मोठी जी मंडळी वडीलधारी आहे त्यांना स्वतःच्या काळजी असतात. लहान मुलांना फार तर त्यांची काळजी घेणारे मोठे वरचे असल्यामुळे तशा काळजी नसतात आणि असतील तर त्यांच्या काहीतरी लिमिटेड अशा एक विशिष्ट अशा काळजी असतील. पण मी मला अभिप्रेत असणारा हा जो तरुण वर्ग आहे याच्या काळजी कशा आहे याला आज स्वतःच्या दृष्टीने स्वतःचं घर स्वतःचा व्यवसाय स्वतःची नोकरी स्वतःची आर्थिक स्थिती स्वतःची कौटुंबिक स्थिती आणि सभोवतालची परिस्थिती आणि स्वतःचं आरोग्य सांभाळून आपल्या घरातली जी लहान आहेत मुलं बाळ आहेत शिक्षण घेणारे आहेत त्यांची काळजी आणि जी वडीलधारी मंडळी आहे त्यांची काळजी अशी तिघांची काळजी वाहण्याचा हा कालावधी आहे. आणि या अशा त्रिविध काळजांनी याला ट्रिपल अपर्स म्हणून अशी काळजी घेणारा हा जो वर्ग आहे त्यांच्याशी बोलणं हे मला महत्त्वाचं वाटतं. आणि काय बोलणार आता यांच्या काळजी तर आहे त्यांची चिंता दिसते आहे पण ही जी चिंता आहे ही काही क्षण का होईना आत्मचिंतनाकडे कशी वळेल म्हणून हा आत्मीय संवाद. मग मुळामध्ये आत्मीय संवादामध्ये ही चिंता दूर करण्यासारखं काय मला आपल्याला दिसून येतं तर म्हणून मी आधी माझा स्वतःचाच संवाद किंवा माझं स्वतःचं चिंतन मी तुमच्यासमोर ठेवतो. या गेल्या 3 महिन्याच्या कालावधीत आपल्यासारख्या सगळ्यांच्याच बरोबरच्यानी मी सुद्धा माझा वेळ जेव्हा पुन्हा माझा ग्रंथ जुने ग्रंथ आपली पुराणं आपली उपनिषदं आपली गीता आणि आपली पुस्तकं ही जेव्हा वाचण्यामध्ये वेळ घालवत होतो नव्हे तर एक प्रकारे माझा वेळ कसा घालवावा या चिंतेत असताना या ग्रंथांच्या संगतीत होतो तेव्हा मला असं लक्षात आलं की या ग्रंथातून खऱ्या अर्थाने आपल्याला काहीतरी नवीन समोर येत आहे. आणि ते जे काही नवीन समोर येत आहे ना ते कसं आहे तर ते आजच्या या परिस्थितीला आपल्याला सहाय्यभूत होणारं काहीतरी मदत करेल अशा पद्धतीचे हे विचार आहेत. आणि मग हे जे काही विचार यातून समोर आले ते मग ज्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे ते आज आपल्या त्रिपदी परिवाराच्या तरुण वर्गासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचा शुभारंभी सुरुवात करतो आहे हे माझा विचार. म्हणून मी याला नाव दिलं आत्मचिंतन आत्मसंवाद किंवा आत्मीय संवाद. सुरुवात करताना मी आपल्याला असं सांगणार आहे की आपल्यापैकी बरेच लोकांनी ऐकली असेल की उपनिषदामध्ये किंवा ग्रंथांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत उपदेशपर आहेत काही गोष्टी तर आपल्याला असं वाटतं की रंजक आहे की काय अशा ते गोष्टीपासून मी सुरुवात करतो की कुठल्या तरी अशा अभूतपूर्व कालावधीमध्ये प्रसंगामध्ये ब्रह्मदेवाने देव दानव आणि मानव म्हणजे मनुष्य या तिघांना बोलवलं. कदाचित आजच्या सारखाच कुठला तरी प्रसंग त्या काळामध्ये वेदकालात असावा असं आपण सहज गृहित धरायचं. ज्या कुठल्या ऋषीने ही कथा लिहिली त्याच्या मनातलं चिंतन ते असावं आणि त्यांना बोलवल्यानंतर त्यांनी आधी सांगितलं मी तुम्हाला आता उपदेश करणार आहे. काय उपदेश? तुम्हाला एक अक्षर सांगतो. कुठलं अक्षर सांगितलं त्यांनी? त्यांनी सांगितलं आधी देवांना बोलवलं त्यांना सांगितलं तुम्हाला द हे अक्षर सांगतो. समजलं का तुम्हाला?
देव म्हणे समजलं. मग त्यांनी दानवांना बोलवलं, त्यांनी सांगितलं तुम्हालाही द हे अक्षर दिलं, तुम्हाला समजलं का? ते म्हणे आम्हाला समजलं, कळलं. मग माणसांना बोलवलं, मानवांना, त्यांना पुन्हा सांगितलं तुम्हाला द हे अक्षर देतो, त्यांनी सांगितलं आम्हालाही कळलं. मग आता आपल्याला याच्यातून काय कळलं? तर मी सांगतो की ग्रंथामध्ये जे लिहिलंय, अर्थ आत्तापर्यंत वाचत होतो, त्याच्यातनं असं कळलं की देवांना दमन म्हणजे आपली आहे या इंद्रियांचं जे काही चौफेर इकडे तिकडे जाणं आहे, जी इंद्रिय वृत्ती आहे त्याच्यावर नियंत्रण करा, म्हणजे इंद्रियांचं दमन करा एक प्रकारचं, असं देवांना कळलं. कारण देवांची वृत्ती ती वेगळी आहे. दानव जे आहे त्यांना द म्हणून दया करा, म्हणजे इतरांवरती दया करा, दानवांनी असं नव्हे, तर दया करणं म्हणजे इतरांची आपुलकी वाढवा, प्रीती वाढवा, त्यांना आपलंसं करावा, ही सुद्धा एक प्रकारचा दयाच आहे अशी दानवांची. म्हणून दानवांना द म्हणजे दया हा शब्द कळला. आणि मानवांना काय? तर मानवांना द वरून दान हा शब्द कळला. दान म्हणजे तेन त्यक्तेन भुंजिथा, एखाद्या अभूतपूर्व प्रसंगामध्ये आपल्याजवळ जे काही आहे ते कसं का होईना इतरांना वाटता आलं पाहिजे, इतरांना देता आलं पाहिजे. काही नाही जरी करता आलं तरी तुम्ही काही काळ त्यांना सोबत केली, संगत केली, तर ते सुद्धा एक प्रकारचा आनंद देणं हा एक प्रकारचा दानच आहे. मग मला असं लक्षात आलं की दमन म्हणजे इंद्रिय जी इकडे तिकडे जाणारी असतात, आपली जी चित्तवृत्ती जी इंद्रिय ओढून नेतात, मनश्रेष्ठ आणि इंद्रियाणी, हे इंद्रिय आपल्या मनाला सुद्धा इकडे इकडे घेऊन जातात, ही जी इंद्रिय आहे यांना आवरून ठेवणं म्हणजे दमन. मनावर नियंत्रण ठेवणं म्हणजे एक प्रकारचं जणू काही मन हे मानवाचं लक्षण आहे, कारण तो विचार करतो, म्हणून या मनाने इतरांना जोडणं, म्हणून हा एक त्याच्या प्रकारे आनंद वाटण्याचा भाग म्हणजे दान. आणि शरीराच्या ठिकाणी जी शक्ती असते, या शक्तीला खऱ्या अर्थाने जर का आपण कुठल्या तरी पद्धतीने याचा व्यवस्थित विनियोग करणं, म्हणजे हे काय आहे तर ही दया करणं, कोणावरती? मनावर आणि इंद्रियांवरती, असा जणू काही त्यातला अभिप्रेत अर्थ आहे. मग हा उपनिषदातली ही कथा वाचता वाचता माझ्यासमोर आणखीन एक रूपक उभं राहिलं. हे रूपक काय आहे? तर हे रूपक असं म्हणतं की तुमचं शरीर हे जे आहे हे जणू काही एक रथ आहे, आणि या शरीरामध्ये बसलेला जो रथी म्हणजे याचा जो मालक आहे, हा मालक जो कोणी आहे, हा रथी आहे, म्हणजे हा कोण आहे? तर हा आत्मा आहे. या आत्म्याचं शरीराला बरोबर सोबत असणारं कोण आहे? ते ही बुद्धी आहे. बुद्धी ही काय? ही सारथी आहे. आणि हा सारथ्य कशाचं करतोय? या रथाला इंद्रियांचे घोडे जोडलेले आहे, आणि हा इकडे इकडे जाऊ चौफेर हा घोडे जाऊ नये म्हणून मनाचा लगाम आहे. आणि मग उपनिषदाने हे जे रूपक तयार केलं, मग या उपनिषदाला त्यांनी एका श्लोकात सांगितलं, आत्मानं रथिनं विद्धी शरीरं रथमेव तू, मनतु सारथी विद्धी, बुद्धी तु सारथी विद्धी, मन प्रग्रहमेव च. म्हणजे जणू काही बुद्धीच्या हाती असणारा मन हा एक लगाम आहे, आणि इंद्रियानी हया नाहो विषयास्तेषु गोचरा, विविध प्रकारच्या विषयांमध्ये ही इंद्रियरूपी घोडे जे आहे हे जेव्हा चौफेर धावतात आहे, तेव्हा आत्मेंद्रिय मनोयुक्तम भोक्ते त्याहून मनेशिणी, तेव्हा आत्मा जो आहे हा मन आणि इंद्रिय आणि शरीर बुद्धीच्या ताब्याने खऱ्या अर्थाने या सगळ्यावर नियंत्रण करतो. म्हणजे आत परिस्थितीत आपल्याला काय आवश्यक आहे? तर ज्या परिस्थितीमध्ये अनामिक अशी कुठली तरी चिंता, कुठली तरी भीती, कुठले तरी एकलेपणा, ज्याला आपण आयसोलेशन म्हणतो, अशा प्रकारचे विविध विषय, ज्याला विकार असं आपल्या वेदांतांनी म्हटलं,
असे जेव्हा आपल्याला एखाद्याला जाणवतात, मग एखाद्या माणसाला सतत भीती वाटत राहते, एखाद्या माणसाला असं वाटतं की पुढची काळजी वाटत राहते, एखाद्या माणसाला आणखीन पुढल्या काही गोष्टीची चिंता लागून राहिली आहे, मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे जे रूपक आहे, हे रूपक भगवान वेदव्यासाने एक वेगळ्या पद्धतीने आपल्या समोर आणलं आणि ते सुद्धा एका उपनिषदिक संवादाच्या स्वरूपात. आणि मग आता आपल्या लक्षात आलं असेल की हा संवाद कसा आहे, तर हा संवाद दोन मित्रांचा संवाद आहे. हा संवाद एकमेक भावांचा, भावंडांचा संवाद आहे, बंधूंचा संवाद आहे. आणि मग आपण जर का तत्वज्ञानाच्या दृष्टीने विचार केला तर मग हा कृष्ण आणि अर्जुनाचा संवाद आहे. पण आज खऱ्या अर्थाने हा तमेव माता पिता तमेव असा जो सद्गुरू आहे, त्या सद्गुरूला सुद्धा आपण म्हणतो तमेव बंधू सखा तमेव, म्हणजे तो बंधूही आहे मित्रही आहे. आणि मग हा कृष्णार्जुन संवाद हा गुरु शिष्याचा संवाद कसा झाला, तर याच्याकरता गीताकारांनी सूचक असं एक वाक्य टाकलं आणि त्यांनी संकेत दिला की अशा अभूतपूर्व परिस्थितीमध्ये जेव्हा एखादा असेल, मग तो आपला मित्राशी किंवा आपल्या बंधूशी संवाद करताना कसा करतो, तो असं म्हणतो की मी आता शिष्यभावाने तुला शरण आलेलो आहे, तू जणू काही मला गुरुस्थानी आहे आणि तू अशा या परिस्थितीमध्ये मला काहीतरी सांत्वन पर अशा पद्धतीने मला सांग. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी मुद्दाम आठवण करून देतो की हे अर्जुन कृष्णाला कसं सांगतो, तर अर्जुन असं म्हणतो कार्पण्य दोषो पहत स्वभावा, म्हणजे माझ्या सर्वसामान्य माणसाचा जो स्वभाव असतो तो एखाद्या विपरीत परिस्थितीत कसा गांगरून जातो, अशा माणसाचा सामान्य माणसाच्या स्वभावाप्रमाणे इच्छामित्वा धर्म संमूढ चेता, म्हणजे ज्याची धर्म म्हणजे आचार व्यवहार धर्म अशी वागण्याची बुद्धी ज्याला म्हणतो धर्म किंवा एक आपला आचार व्यवहार धर्म म्हणून जी पद्धत असेल ती सगळी विचार शक्ती आहे, ही असंमूढ म्हणजे जणू काही संभ्रमित अशा अवस्थेमध्ये आलेली आहे, अशी झालेली आहे मुझी, कसं वागावं, कसा विचार करावा, काय नेमकं या परिस्थितीत वागावं, अशी माझी जणू काही मानसिक अवस्था झाली आहे. म्हणून त्यांनी धर्म संमूढ चेता असं म्हटलं. आणि मग त्यांनी असं म्हटलं की म्हणून तुला असं विचारतो की अशा परिस्थितीमध्ये श्रेयस्कर काय आहे, म्हणजे बरोबर काय आहे, या परिस्थितीतून बाहेर कसं निघायचं आणि योग्य ते काय आहे, यश्रेयस्या श्रेयस्कर काय आहे आणि निश्चितपणे नेमकं मला काय करायला पाहिजे, निश्चित गृहितन्मे. आणि मग त्यांनी सगळ्यात महत्वाचं काय सांगितलं, शिष्यस्तेहम शाधिमान त्वाम प्रपन्नम, मी तुला शिष्यभावाने शरण आलो. शिष्यभावाने शरण आलो याच्यामध्ये विशेष ते काय असतं, एखादा माणूस जेव्हा एखाद्या व्यक्तीला गुरुस्थानी असं मानून मनोमन तो गुरु व्हायलाच पाहिजे असं नव्हे, मित्र सुद्धा असू शकतो, पण त्या क्षणाला हा आपल्याला बोध करून देणारा आहे म्हणून गुरुस्थानी असं मानून जेव्हा त्याला आपण विचारतो तेव्हा मग त्याला हे जे संभाषण असतं हे एका उपनिषदांच्या पद्धतीने सुरुवात होते. आणि उपनिषदामध्ये उप म्हणजे गुरुच्या जवळ जाणं, निषद म्हणजे बसणं. तेव्हा एखाद्याच्या जवळ बसून आपण जेव्हा आपण काही विचार ग्रहण करतो तेव्हा तो एका अर्थाने गुरु शिष्य संवाद अशा पद्धतीने होतो. आणि मग अर्जुनाने जणू कृष्णाला गुरुस्थानी असं म्हणून प्रश्न केला, तर कृष्ण तर खऱ्या अर्थाने कृष्णम वंदे जगद्गुरुम, हा खऱ्या अर्थाने जगताला उपदेश देणारा असा गुरु आपल्यासमोर एका अर्थाने दिसून आला. आणि मग या गुरुने काय सांगितलं की गतासून गतासूंश नानु शोचंती पंडिता, हा मी सूत्र स्वरूपात सांगतो, जे काही होऊन गेलं त्याचाही विचार करायचा नाही आणि पुढे जे काही होणार आहे जे तुमच्या हातात नाही आहे, ज्याची तुम्ही नुसती कल्पना करता आहात किंवा कल्पना सुद्धा योग्य पद्धतीने करू शकत नाही, मग त्याची कल्पना सुद्धा करायचं नाही, त्याचाही विचार करा नाही.
जे गतासून आगतासून जे होणार आहेत त्याचा आणि जे निघून गेलं त्याचाही विचार या घटकेला करायचा नाही, कारण नानु शोचंती पंडिता, पंडित लोक अशा पद्धतीने जे विद्वान लोक असतात जे खरे मार्गदर्शक असे लोक असतात ते लोक अशा पद्धतीचा मुळीच विचार करत नाही। मग ते काय करतात, सध्याच्या प्राप्त स्थितीमध्ये आपण स्वतःला कसं सावरून ठेवायचं। आणि मग त्याच्याकरता कृष्णाने आणखीन काय सांगितलं, त्यांनी एक गोष्ट सांगितली अगदी स्पष्टपणे सांगितली, आणि त्या क्षणी अशा वेळी जेव्हा अशी परिस्थिती असते तेव्हा कोणतरी आपल्याला सांगणारा लागतो, तो अतिशय स्पष्टपणे व्यवस्थितपणे सांगणारा लागतो। म्हणून माझ्या दृष्टीने कृष्णाने त्यांना काय सांगितलं अर्जुनाला, त्यांनी सांगितलं मामनुस्मरणच युद्धचं, माझं स्मरण कर आणि तुझं जे काम आहे ते सुरुवात कर, युद्धचं तुझं काम युद्ध करण्याचं, युद्ध सुरुवात कर, माझं स्मरण कर युद्ध कर, युद्धाला प्रारंभ कर। असं का म्हणावं, तर खऱ्या अर्थाने माझं स्मरण कर असं जेव्हा आपण एखादा गुरु म्हणतो तेव्हा त्या गुरुचं चित्र आपल्या डोळ्यासमोर जेव्हा उभा राहतो, त्याचं चरित्र जेव्हा आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं, तेव्हा आपण जर विचार केला की आपला हा गुरु, आपले हे गुरु किंवा या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण हेही या परिस्थितीतून गेले आहे, आपल्याबरोबर जात आहे, पण त्यांनी स्वतःला कसं सावरून ठेवलेलं आहे, याच्या आधी जेव्हा त्यांच्यावर अशी परिस्थिती आली असेल तेव्हा आपल्या गुरूंनी कशा पद्धतीने त्या परिस्थितीला तोंड दिलं, आणि ते तोंड दिल्यानंतर आज सुद्धा ते आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने जर का मार्गदर्शन करतात तर ते त्या परिस्थितीत कसे बाहेर पडले। म्हणून त्यांचं एक प्रकारचं स्मरण करायचं। म्हणून हे स्मरण करण्याकरता आपल्याकडे काय पद्धत आहे, आपण आपल्या गुरुच्या चरित्रांचं नेहमी वाचन करायचं, त्यांच्या चरित्राचं चिंतन करायचं, त्याचं पारायण केलं तर मग आपल्याला गुरुच्यांच्या आपल्या गुरूंच्या चरित्रातून आपण मार्तंड महिमाचं पारायण करतो, सप्तशतीचं पारायण करतो, किंवा काही लोक मोठ्या गुरुक्षेत्राचं पारायण करतात, तेव्हा त्या गुरुच्या बरोबरच्या असलेल्या मंडळींच्या कथातून, काही वेळा त्या मंडळींना त्यांनी गुरूंनी काय सांगितलं त्यांच्या संवादातून आपल्याला काही गोष्टी प्रगट होत राहतात। गीतेतून या संवादातून आपल्याला काय प्रकट झालं, तर सगळ्यात आधी त्यांनी सांगितलं मामनुस्मरणचं युद्धचं, म्हणजे माझं स्मरण कर आणि युद्ध कर, पण आणखीन काय त्यांनी सांगितलं, त्यांनी आणखीनही सांगितलं की प्रसन्न चेतसो याशु बुद्धी पर्यव तिष्ठते, काळ जो आहे तो तर तुम्हाला घालवायचाच आहे, हसून घालवा किंवा रडत घालवा किंवा शांतपणाने घालवा किंवा अधीरपणाने घालवा, विशिष्ट कालावधी तर घालवायचाच आहे। मग हा जो कालावधी आहे हा जर का प्रयत्न करून समाधानकारकरित्या हेही दिवस जातील असं समजून प्रसन्न चेतसु, म्हणजे प्रसाद येतो प्रसन्नता, प्रसन्नपणे जर का आपण घालवायचा प्रयत्न केला तर काय होतं, प्रसन्नपणे आहे त्या परिस्थितीला शांतपणे आनंदाने जर तोंड द्यायचा असा विचार केला तर बुद्धी पर्यव तिष्ठते, मग आपल्या बुद्धीला उगीच फाटे फुटत नाही, कारण नसताना बुद्धी आपली अधीर होत नाही, म्हणजे आजच्या काळात म्हणण्यासारखं फार डिस्टर्ब होत नाही, तर आपल्याला एक प्रकारची सगळ्या काळामध्ये काही विपरीत जर अनुभव येत असतील तर त्या बुद्धीच्या ठिकाणी एक प्रकारची मनोमन प्रतिकार शक्ती जणू काही निर्माण होते आपल्या मनात, त्या येणाऱ्या प्रसंगाला तोंड कसं द्यायचं, याला ही तुमची जी बुद्धी आहे ही तुम्हाला जणू काही प्रेरणा देत असते, मार्गदर्शन दाखवत असते। याच्या उलट काय होतं की तुम्ही अशा पद्धतीने बुद्धीकडे नियंत्रणाच्या दृष्टीने न पाहता नुसतं वेगळ्या पद्धतीने जर विचार करत राहिला, म्हणजे मनाच्याच आहारी जर गेला तर काय होतं, संशयात्मा विनश्यती, नुसतीच वृत्तीमध्ये संशय येत राहतो प्रत्येक वेळेस, आता असं होईल का, आता तसं होईल का, मग याने काय होईल, मग असं विपरीत होईल का, मग संशयात्मा विनश्यती,
म्हणजे काही वेळा प्रत्यक्ष एखादी गोष्ट घडण्याच्या आधी संशयाने सुद्धा आपल्याला त्याचा वेगळ्या विपरीत अनुभव यायला लागतं आणि मग तो काळ गेल्यानंतर कुठेतरी असा आपल्याला पश्चाताप येतो की अरे आम्ही तर सहजपणे यातनं बाहेर पडलो, उगीचच आम्हाला भीती वाटली आणि आमच्या भीतीच्या पोटी आम्ही आमच्या जवळपासची जी मंडळी होती त्यांना सुद्धा नको तो धाक निर्माण करून दिला, त्यांना सुद्धा एक धास्तीचं वातावरण जणू काही आम्हाला या निमित्ताने अनुभव आला, तो आपल्यामुळे यायला लागला आणि जणू काही आपल्या बरोबर इतरांना सुद्धा आपण नको ती भीती त्यांच्या मनात घालून दिली असं सुद्धा बरेच वेळा होतं। म्हणून सूत्र स्वरूपात भगवंतांनी सांगितलं संशयात्मा विनश्यती, पण म्हणून मनामधली ही संशयवृत्ती काढावी का काढावी, तर आपण जे काही काम करतो आहे त्या कामावरती श्रद्धा आणि दृढ निश्चय पाहिजे। श्रद्धा का, तर आमच्या गुरुंनी असं म्हटलं आहे की मी तुमच्या बरोबर आहे, मी तुमच्या बरोबर आहे, तर त्यांच्या चरित्रावरून आपण पाहिलं की बऱ्याच लोकांना असा अनुभव आहे की विपरीत परिस्थितीमध्ये गुरु त्यांच्या बरोबर असल्यामुळे त्यांची विपरीत परिस्थिती सुद्धा असह्य परिस्थिती त्यांना सुसह्य झाली। मग असा चरित्राचं जर का चित्रण त्यांच्या चरित्रात आहे, ते चरित्र आपण जर पाहिलं आहे वाचलं आहे आणि काही लोकांनी तर आपल्या गुरुचा प्रत्यक्ष सहवासाचा अनुभव घेतला आहे, मग या गुरूंच्या चरित्र चिंतनातून आपल्याला एवढं नक्की आहे की त्यांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही तुमचं काम करत राहा, त्याच्यामध्ये चिंता करू नका, संशय वृत्ती ठेवू नका आणि प्रसन्न वृत्तीने काम करत राहा। तर पुढे काय होतं, तर आणखीन एक उपनिषद असं सांगतं की या सगळ्या दृष्टीने तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा तात्विक लाभ होऊ शकतो, याला एक वेगळा मार्ग आहे। आणि हे मार्ग कसा आहे, ते एक मार्ग कसा आहे, ते एक मार्ग असा आहे की तुमच्या वाट्याला जे आलेलं काम आहे ते तुम्ही करत राहा, मागला पुढला फार विचार करूच नका, पुढे काय होईल त्याचा विचार करू नका, आधी काय झालं त्याचा विचार करू नका, आपल्या वाट्याला जे काम आहे ना आपल्याला, आज आपल्याला कुटुंबाकडे बघायचं आहे, आज आपल्याला एकार्थी आपल्या परिवाराकडे बघायचं आहे, नुसता परिवार नव्हे त्रिपदी परिवाराकडेही बघायचं आहे, चैतन्य पीठाकडेही बघायचं आहे, संस्थानकडेही बघायचं आहे आणि आपल्या घरातली लहान लोकांकडेही बघायचं आहे आणि वडीलधारांकडेही बघायचं आहे। मग हे सगळं करत असताना आपल्याला जर आपलं काम करायचं असेल तर आपलं काम करत राहा। आणि याच्याकरता या ईशावास्याने एक युक्ती सांगितली, मग हे काम करत असताना कुठल्या पद्धतीने करावं, हे काम करत असताना अशा विचाराने करत राहावं की कुर्वन्नेवेह कर्माणि जिजी विश्व शतगुण समाह, म्हणजे 100 वर्ष मी जगणार आहे, 100 वर्ष माझी प्रकृती उत्तम राहणार आहे आणि ही उत्तम प्रकृती आणि माझ्या जीवनामध्ये मी उपभोग घेत असताना 100 वर्ष मी काम करत राहणार आहे, कार्यरत राहणार आहे। मग कुर्वन्नेवेह कर्माणि जिजी विश्व शतगुण समा, तर काय होई एवं त्वयि नान्य सेतोस्ति न कर्म लिप्यते नरे। मग हे सगळं करत असताना मध्ये मध्ये असे जे काही प्रसंग येतील ज्याच्यामुळे आपल्याला असं वाटेल की आता मला काही त्रास होतोय का, तर या प्रसंगाचा तुम्हाला त्रासच होणार नाही, त्याचा तुम्हाला विपरीत अनुभव होणार नाही। न कर्म लिप्यते नरे, म्हणजे जणू काही अनासक्त योग ज्याला असं म्हटलंय, त्या कर्मात तुम्ही लिप्त होणार नाही, म्हणून त्या कर्माचा तुम्हाला कुठलाही वेगळ्या प्रकारचा दुष्प्रभाव तुमच्यावर निर्माण होणार नाही, अशा पद्धतीचे न कर्म लिप्यते, तुम्ही त्या कर्म ज्या फलापासून अलिप्त राहाल असं जी गीता सांगते, असं सुद्धा होऊ शकतं। कसं होऊ शकतं तर मी तेच सांगणार आहे की 100 वर्ष जर एखाद्या माणसाने ठरवलं की मला तर जगायचंच आहे, तर मग त्यातले महिने 2 महिन्यांना मला त्रास जर झाला तर तुम्हाला माहिती की नाही 100 वर्ष तर व्यवस्थित होणार आहे, पावसाळा हिवाळा उन्हाळा हा तर येतच राहतो, त्या पद्धतीने छोट्या मोठ्या अशा काहीतरी कालावधी येणार आहे, काही दिवस आनंदाची येतील काही दिवस अशी येतील,
मग असा जर कालावधी आपण विचार करत गेला आणि हे मनाशी ठाम ठेवलं तर आमच्या सद्गुरूंनी आमच्या ऋषींनी सांगितलंय की तुम्हाला 100 वर्ष तर जगायचे आहे आणि व्यवस्थितपणे जगायचे आहे, तर मग या कालाविषयी तुम्हाला भीतीच वाटणार नाही, या कालाविषयी तुमच्या मनात फार संशय राहणार नाही, त्याच्याविषयी तुम्हाला चिंताही राहणार नाही, पण याचा एक लाभ असा होणार आहे की तुम्ही जर या पद्धतीने मनामध्ये एवढी दृढ भावना ठेवली की मी 100 वर्ष जगणार आहे, 100 वर्ष नुसतं जगणार नाही तर आरोग्य उत्तम प्रमाणे ठेवून माझं शरीर आणि मन हे दोन्ही व्यवस्थित ठेवून माझी बुद्धी सुद्धा व्यवस्थित काम करेल अशा पद्धतीने 100 वर्ष आरोग्य असं माझं आयुष्य असणार आहे आणि हे आयुष्य नुसतं मी इकडे तिकडे कुठे चैनीत चंगळमंगळ करून घालवणार नाही आहे, आता माझं संपलं असं म्हणणार नाही, तर कार्यरत असं राहणार आहे, माझं काम करत राहणार आहे. तर मी तुम्हाला निश्चित सांगतो की तुम्हाला तर त्या कामाबद्दल या सगळ्याबरोबर वेगळा आनंद प्राप्त होईल, समाधान प्राप्त होणार आहे, शांती प्राप्त होणार आहे, पण तुम्ही असे कार्यरत असणारा तुमच्या आसपासचं जे वातावरण आहे ते सुद्धा जणू काही गतिमान राहणार आहे, त्या वातावरणाला सुद्धा कुठेतरी असा तुमच्या या स्वभावाचा एक त्या वातावरणाला सुद्धा फरक त्याच्यावर प्रभाव पडणार आहे आणि तो प्रभाव तुमच्या बरोबरचे जे लोक असतील, जे कुटुंबियातले लोक असतील, तुमच्या ओळखीचे लोक असतील, त्यांच्यावर सुद्धा निश्चित या तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडणार आहे. म्हणून एका अर्थाने जर म्हटलं तर आज आपल्याला गरज काय आहे, पुनश्च मी सांगतो, तरुण वर्ग म्हणजे कुठला, तर ज्यांच्यावरती लहानांची जबाबदारी आहे म्हणून त्यांची काळजी आहे, स्वतःचं सगळं व्यवस्थित करणं त्याची काळजी आणि जबाबदारी आहे, आणि आपल्यावर जे अवलंबून आहे किंवा आपल्याशी जी वरिष्ठ आहेत त्यांची सुद्धा जी काळजी आहे, अशा तिघांची काळजी वाहणारा जो वर्ग आहे त्याला सगळ्यांना आत्यंतिक गरज काय आहे, तर एक इमोशनल सस्टेनन्स, स्वतःचा भावना याच्यावर नियंत्रण ठेवणं, इमोशनल कंट्रोल, आणि दुसरं इम्युनिटी म्हणजे स्वतःची एक प्रकारची रोग प्रतिकारक शक्ती शरीराची याच्यावरती नियंत्रण, हे दोन्ही नियंत्रण जर आपल्याला खऱ्या अर्थाने मिळवायचे असतील तर याच्याकरता एक उपाय काय आहे, कुर्वन्ने वेह कर्माणि जिजी विषय छतगुण समाह एवं त्वयि नान्यथेतोस्ति न कर्मलिप्यते, म्हणजे याचा अर्थ काय, 100 वर्ष जगण्याची इच्छा करून आपण आपलं काम करत राहायचं आणि हे करत असताना मग त्याच्या बरोबरीने वेळात वेळ काढून मग काय करायचं आहे, तर मग वेळात वेळ काढून स्वतः करता वेळ करायचा आहे या कामामध्ये, तो खऱ्या अर्थाने तुम्हाला एक भविष्य किंवा औषध असणार आहे. आणि हे औषध काय आहे, तर पुन्हा एकच आहे की मामुनुस्मरणच, म्हणजे माझं स्मरण कर, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने, मग ते पारायण स्वरूपात करा, ते जप स्वरूपात करा, किंवा ते आणखीन एकत्रितपणे एकत्र येऊन त्रिपदी या स्वरूपात करा, पण हे सुद्धा काय आहे, ते माझ्या एका अर्थाने माझ्या मते हे सगळं जे आहे ही सुद्धा एक मानस पूजा आहे. आणि हे मानस पूजा कशी आहे, तरी मानस पूजा अशी सांगते, यद्यत कर्म करोमि तद्यखिलं शंभो तवाराधनम, आम्ही जे जे काही काम करतो ही जणू काही देवा तुझी पूजाच आहे, असे जेव्हा शंकराचार्य म्हणतात तेव्हा आजच्या घटकेला आपण मेरा कर्म ही पूजा असं न म्हणता आपण जे काही उपासना करतोय ही सुद्धा एक प्रकारची मानस पूजा आहे, या मानस पूजेचं सुद्धा तुम्हाला फल मिळणार आहे आणि तुम्ही जे काम करताय त्याचाही तुम्हाला मनावरती आणि शरीरावर चांगला परिणाम होणार आहे. तेव्हा या सगळ्या दृष्टीने जर आपण विचार केला तर मग आपल्याला आपण पुन्हा जेव्हा गीता हातात धरू तेव्हा तुम्हाला वेगळ्या पद्धतीने काही काही वेगळे अर्थ उलगडायला लागतील. मग तुम्हाला असं लक्षात येईल की बुद्धी जेव्हा आत्म्याशी संवाद करते तेव्हा या बुद्धीला पहिल्यांदा एक गोष्ट अशी लक्षात येते की आत्मेवर आत्मनो बंधू,
हा आत्मा जो आहे हा काही वेळा भावासारखाही आहे आणि आत्मेवरी पूर्ण आत्मना, म्हणजे काही वेळा एखादा ज्याला आपण म्हणतो शत्रू सारखाही असू शकतो. जेव्हा आपल्या मनात भीती असेल, जेव्हा आपल्या मनात बाकी सगळ्या गोष्टी असेल, तेव्हा मग हे भीती आणि भयाचं वातावरण म्हटलं की मग बुद्धीला जणू काय हे एखाद्या शत्रू सारखा वागावं असा दिसतो. पण अध्यात्मशास्त्र किंवा अध्यात्मविद्या काय म्हणते की आधी म्हणजे मन आणि आत्मा म्हणजे प्राण. मग मन प्राण आणि मनबुद्धी चित्तवृत्ती या चतुर्दिक या सगळ्या गोष्टी जर एकत्रित असल्या तर मग मात्र एखाद्या माणसाने जर विचार केला तर हे जे रथ आहे शरीराचा, या रथामध्ये आत्मारूपी जो प्राण आहे, जी बुद्धी आहे, जे मन आहे, जे इंद्रिय आहे आणि जे याची जी गती आहे, ही गती जर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला आणि ही गती सुरुवातीला उपनिषदाच्या कथेत सांगितल्याप्रमाणे दया, दमन आणि दान, म्हणजे एकमेकांशी आपण उत्तम व्यवहार करून एकमेकांशी सहकार्य कसा करता येईल, दुसऱ्यांना मदत कशी करता येईल, दुसऱ्यांच्या सुद्धा जीवनामध्ये आपल्याला आनंद कसा देता येईल, हा एक भाग झाला. दुसऱ्यांच्या जीवनात आनंद देण्यासाठी स्वतःच्या मनात आपल्याला आनंद उत्पन्न आनंदी वृत्ती निर्माण करावी लागेल. मग इतर गोष्टी असतील, इंद्रियांकडे जे वृत्ती असतील त्यांच्यावर नियंत्रण करणं म्हणजे दमन करणं याचाही आपल्याला विचार करायला पाहिजे. आणि जेव्हा शरीराविषयी आपण काही गोष्टी करतो तेव्हा शरीर त्याला किती ताण द्यायचा या म्हणजे एका अर्थाने शरीरावर दया करणं याचाही विचार करायला पाहिजे. आणि हे करण्याकरता आपण जे काही उपासना करतोय ही उपासना म्हणजे हे औषध आहे. आणि आपला गुरु हा तर खऱ्या अर्थाने वैद्य आहे, कारण हा कसा आहे, हा आनंद मानंद कर प्रसन्नम, हा तुम्हाला आनंद कर म्हणजे जीवनातही आनंद देणार आहे, स्वतः आनंद आहे का, हा ज्ञानस्वरूपम निजबोधे तो तुमचा प्रत्यक्ष तुम्हाला बोध करून देणारा आहे, कारण त्याला स्वतःला ज्ञान आहे म्हणून असा तो गुरुज आहे. आणि याच्यात आणखी विशेष काय आहे, योगेंद्र विद्यम भवरोप वैद्यम, मग अशा प्रकारचे जे काही आपत्कालीन अशा जे काही व्याधी असतील ज्याला आपण भवरोग असं म्हटलं, मानसिक वगैरे या व्याधी आहे, त्यांचा तो वैद्य आहे. म्हणून त्यांनी सांगितलेली उपासना हे जणू औषध आहे, त्या औषधाचा आपण अवलंब करावा आणि आपण पुढे वाटचाल करावी. आज आपण या प्रथम पुष्पामध्ये आपण किंचित असा जो संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचावा आणि आपल्या सद्गुरूंना खऱ्या अर्थाने जे अभिप्रेत आहे ते सगळं आनंदाचं येणे तोषावे, तोषोनी मद द्यावे, पसायदान हे, अशी मी आपल्या गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांना खरोखरे आनंदाचे डोही आनंद तरंग असा खऱ्या अर्थाने लाभ व्हावा. पुढे जेव्हा केव्हा आपलं बोलणं होईल त्यावेळेस एक तरुण त्यांच्या सुद्धा आयुष्यामध्ये असे प्रसंग कसे येतात, त्यांना देवत्व कसं प्राप्त झालं हे जरी नंतरच असतं, पण एका विशिष्ट तरुण वयात त्यांचे गुरु त्यांचे बंधू यांच्याशी झालेला संवाद म्हणजे जणू काही रामगीता आणि वसिष्ठ रामायण याच्यात असणारा भगवान श्रीराम, वसिष्ठ महामुनी आणि लक्ष्मणादी यांचा संवादाविषयी जेव्हा आपण पुन्हा भेटणार आहोत तेव्हा आपण चिंतन करणार आहोत. आणि आता मी आपली रजा घेतो नव्हे तर पुनश्च भेटीसाठी आपल्याला सगळ्यांना पुन्हा निमंत्रण देतो पुनरागमनायचं. आणि आता आपण इथे आपला या चिंतनाला विराम देऊ ना. सिद्धांत अवधूत चैतन्य श्री गुरुदेव दत्त. नमस्कार.